राम राम शेतकरी मित्रांनो, सदन शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज 9 ऑगस्ट 2022 आणि आज दिवसभरात अपडेट झालेले महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर बाजार समिती आहे मित्रांनो भुसावळ, या ठिकाणी जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला आहे मित्रांनो. 11,900 रुपये कमीत कमी दर आहे, 9,000 रुपये व सर्वसाधारण दर मिळतो आहे 10,100 रुपयापर्यंत. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अकोला, या ठिकाणी जास्तीत जास्त बाजारभाव आहे 10,500 रुपये कमीत कमी दर आहे 8,000 रुपये व सर्वसाधारण दर मिळतो आहे 8,320 रुपये. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट जिल्हा वर्धा, या ठिकाणी जास्तीत जास्त बाजारभाव आहे 11,000 रुपये कमीत कमी दर आहे 8,100 रुपये व सर्वसाधारण दर मिळतो आहे 8,560 रुपयापर्यंत. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे मित्रांनो यवतमाळ, या ठिकाणी जास्तीत जास्त बाजारभाव आहे 10,800 रुपये कमीत कमी दर आहे 7,920 रुपये व सर्वसाधारण दर मिळतो आहे 8,580 रुपये. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे मित्रांनो दर्यापूर जिल्हा अमरावती, या ठिकाणी जास्तीत जास्त बाजारभाव आहे 10,000 रुपये कमीत कमी दर आहे 8,000 रुपये व सर्वसाधारण दर मिळतो आहे 8,500 रुपये. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अकोट जिल्हा अकोला, या ठिकाणी जास्तीत जास्त बाजारभाव आहे 10,560 रुपये कमीत कमी दर आहे 8,000 रुपये व सर्वसाधारण दर मिळतो आहे 8,300 रुपये. तर हे होते मित्रांनो आज दिवसभर यात अपडेट झालेले महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात तुमच्या तालुक्यात कापसाला किती बाजारभाव मिळतो आहे ते कमेंटमध्ये अवश्य कळवा. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन आलेला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन अवश्य दाबा, जेणेकरून आमच्या चॅनलची नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.